नमस्कार. भारताचा निसर्गरम्य एक भाग म्हणजेच कोकण. कुठलाही माणूस कोकणात आला की त्याच्या मनाला एक वेगळी प्रसन्नता मिळते. तसं कोकण कलेच्या क्षेत्रात सुद्धा काही कमी नाही हा. कोकणने कलेवर तसंच कलाकारांवर भरभरून प्रेम दिलं आहे. ह्याच कोकणमधील प्रसिद्ध असलेला दशावतार हा प्रकार तुमच्यासमोर ठेवण्यासाठी आम्ही पोहोचलो कुडाळच्या नेरूर गावात. येथील सुधीर कलिंगण प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ यांना भेटून या कलेबद्दल काही माहिती घेऊया.
काय करणार रे? बत्ती जाळून मारताना म्हणून बत्ती शपथ घेतलं. अरे वा. काय करू? हा. काय केलं? काय केलं? देव ब्राह्मणाची केली सेवा आणि हरिनामाचा केला घोष. आवाज कसला येता? आवाज? अरे ब्रह्मदेव हवनाशी बसले. श्रीरामाला आवनात बसले. अरे आवनात न हवन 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 म्हणजे तपश्चर्यासाठी बसले. तपश्चर्येत बसले. मग त्याच्याकडे काय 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 आहे? हा. 4 वेद, हा. 6 शास्त्रे, हा. 18 पुराणे, हा. 14 विद्या, हा. 64 कला, अगमा निगमस्य आयुध आहे त्यांच्याकडे. देव माझ्या बाबा. त्याचे योग्य काय करतात माहिती काय आहे? करतात? जगाची उत्पत्ती करतात ते हे. उत्पत्ती करतात होय हो. मग काय करू? हा. ए काय किस किस बोलवा गंडे सरडे पाड्याच्या माझ्या बाबा. हे काय रे? काय रे? गेला गंडे बाहेर पडला का? आहा. हो नाही करू. हा. हा बरा बाहेर माणसा घागी कर्ज घेतली का बावडे माणसं केली. गंडे काजू राहिलेली खालते सोडलेली. गंडेकला कोणच्या? हो कळशेच्या. कळशेच्या. कळशी भरून काढलेली एक कमरे घेतलेली एक कमरा घेतलेली ढाबा बाहेर माणसं का कधी कधी चालतात. अरे वा. काय तुझा काही कसा बाई माझा घेत होता. एक म्हणता आमच्या बाई आली बरेच नाही. बरेच नाही? दुसरी म्हणता आमच्या बाई रागालाच जातो. अरे. असा म्हणता होता हुसकावून टाकला. अरे वा, नाव काय रे तुझं? नाव चंडूदास. राहण्याचा वस्तीतात तुळजापूर. कुलदैवत. भवानी. आता करणार काय? आता गोंधळ घालणार. हो जरा सुरुवात. काय? आता कायदा घेतलंय समजलं मा? आणि? फक्त सागरात ते तळात धरण बसतंय. काय अरे वा. बरं काय? एका सुंदर अशा पारंपरिक रीतीने गणेश स्तवनातून ह्या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही केलेलीच आहे. आणि गोवा हे कलेचं माहेरघर आणि गोव्यात कलाकारांना एवढं आम्ही प्रेम देतो कारण कलेचा मान आमच्यासाठी काय आहे हे मला वाटतं आमच्या गोव्याकरांना तसंच महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे. महाराष्ट्र हे गड आहे कलेचं. आणि आम्ही सध्या कुडाळ इथे नेरूर ह्या गावात आलेलो आहेत आणि दशावतारी प्रकार जो सुरुवातीला आपण बघितला त्यावरती अधिक बोलण्यासाठी आमच्याबरोबर सध्या ह्याच दशावतारी जे आता आम्ही बघितले त्याच कंपनीमधले काही व्यक्ती इकडे आहेत आणि मी स्वागत करतो सुधीर कलिंगण यांचं. नमस्कार. श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ नेरूर आणि सगळ्यांचं इकडे स्वागत करतो मी मनापासून. सुरुवातीला मी विचारणार की तुमच्या ह्या कंपनीची सुरुवात कधीपासून झाली? आता तशी आमच्या कंपनीची सुरुवात आमच्या वडिलांनी केली पहिली. कारण पारंपरिक पहिले 9 कंपनी होत्या. दशावतार 9 कंपनी होत्या आणि त्याच्यानंतर 10वं दशावतार 1986 साली आमच्या वडिलांनी तयार केलं पहिलं. कलेश्वर दशावतार नाट्य मंडळ या नावाने ते स्थापन झालं आणि त्यापासून ही सुरुवात झाली. किती वर्ष झाली याला आता? 40 वर्ष होऊन गेली. 40 वर्ष ही कंपनी चालवत होती आणि तुमचे वडील चालवत होते? वडील चालवत होते आणि त्याच्यानंतर तुम्ही हा वारसा पुढे नेला? पुढे चालवला. आता आमच्या कंपनी 2 आहेत. म्हणजे वडिलांची कंपनी माझा मोठा भाऊ चालवतो आणि त्यानंतर अगदी 12 वर्षापूर्वी हे सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार मी स्वतःहून काढला. अच्छा अच्छा. बरं, गोव्यात तुम्हाला भरपूर प्रतिसाद मिळत असेल? हो ना. नाही, गोव्यात जो दशावतार चालतो त्या गोव्यातल्या रसिकांकडे बघितलं तर आणि आमच्या सिंधुदुर्गातल्या रसिकांकडे मोठा फरक आहे. पण कसं असतं जागर म्हणून तो संपूर्ण रात्रभर केला जातो आणि करावाच लागतो. त्यामुळे गोव्यात प्रतिसाद आहे. पण आता गोव्यात जरा ट्रिक्सींची जर नाटकं असली काळाच्या बदलाप्रमाणे तर त्याला मला वाटतं अतिशय उदंड प्रतिसाद दिसतो. तसंच मला वाटतं ह्या आता सध्या बघितलं तर भरपूर तरुण मुलं सुद्धा ह्याच्यात तुमच्याबरोबर काम करतायत. किती लोक टोटल आहे तुमच्याबरोबर? नाही, आता माझ्याबरोबर माझ्या कंपनीत जवळजवळ 19 ते 20 लोक आहेत. अच्छा. आणि जवळजवळ आमची पूर्ण फॅमिलीच याच्यात आहे. म्हणजे आमची आता 3री पिढी चालू आहे. वडील आमचे करायचे नाट्यप्रयोग, दुसऱ्या कंपनीत काम करून स्वतःची कंपनी त्यांनी तयार केली. अगदी म्हणजे हमाल्यापासून ते मालकापर्यंत एवढा त्यांचा प्रवास झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही 2 भाऊ, माझा भाऊ हा बाळ आणि मी ह्यांना घेऊन आम्हाला आणि दुसरा मोठा भाऊ यांना घेऊन पहिलं दशावतार 10वं दशावतार सायन्स स्थापन केलं. आणि त्याच्यापासून ही आमची अशी सुरुवात ह्या क्षेत्रात झाली. म्हणजे अगदी बालपणापासून वयाच्या 9व्या वर्षीपासून हा 10 वर्षाचा होता आणि मी 9 वर्षाचा होतो. आणि तेव्हापासून सुरुवात झाली आमची. बरं, आम्ही एकदा ओळख करून घेऊया इकडून. माझं नाव संदीप कोनस. राजू कलिंगण. चंद्रकांत खोत.
बाळा सावंत, संतोष रेडकर, बाळा सिद्धेश केली बरं, मला वाटतं सगळे शांती केली आहे. बरं, सगळेच तुमच्याबरोबर ह्या प्रकारमध्ये काम करतात, मध्ये काम करतात. गोव्यात अजूनपर्यंत मला वाटतं 500हून अधिक प्रयोग झाले असेल. हो, झाले ना, जास्तच झाले. मला वाटतं तर आता शिर्डीमध्ये पंढरपूर हा प्रयोग, गोव्यात जवळजवळ 500-550च्या वर नुसता एकच प्रयोग झालेला आहे. एकच प्रयोग 550च्या वर गोव्यात झालेला आहे. तर कुठल्या ठिकाणी जास्त प्रयोग होते? साखळी, डिचोले ह्या भागात जास्त झाला. हे जे नाटक तुम्ही बसवतात जास्त करून पौराणिक किंवा सामाजिक ह्याच्यावरती तुमचं काही असंच आहे की कुठल्याही विषय घेऊन करू शकता? नाही, कुठल्याही म्हणजे पौराणिक करत असताना शक्यतो आम्ही पुराणाचाच आधार घेऊन करतो, कारण पुराणाच्या बाहेर जाता येत नाही. कारण ही हिंदू धर्माची संस्कृती आहे आणि ती संस्कृती जतन करत असताना त्याच्यावर समाजावर प्रबोधन व्हायला पाहिजे. त्यामुळे पौराणिक हा जो भाग आहे तो पौराणिक विषय घेऊनच आम्ही करतो. आणि काल्पनिक म्हणून आमच्याकडे दुसरा एक नाट्यप्रयोग असे असतात. काल्पनिक हा एक भाग असतो, तो कादंबरी टाईप असतो. म्हणजे तो चालू व्यवहार ज्या होतात त्याच्यावर आधारित घेऊन काही कथाभाग घेऊन ते करू शकतो. पण काल्पनिक आणि पौराणिक त्याच्यात आध्यात्मिक म्हणजे साईबाबा, संत चोखामेळा, संत कवी सुरदास, गीतागाती ज्ञानेश्वर हे प्रयोग आम्ही केले. त्याचबरोबर ट्रिक्सींमध्ये पौराणिक पण केले. चल घे गावड खांद्यावर, शिवचक्रतीर्थ, अग्निकंकण. बरं, आता हे जेव्हा स्क्रिप्ट लिहितात तेव्हा कसं काय, म्हणजे तुम्ही कोणाला स्क्रिप्ट लिहिण्यासाठी देतात की तुम्ही बसून एक सगळे बोलून एक स्क्रिप्ट तयार करता? नाही, बोलून करतो, पण काहीतरी एखादा असं, आता आमचे हार्मोनियमवादक आहेत कोणस्कर, दुसरा आमचा एक दादा कोणस्कर म्हणून आहे, हे असे लोक कथानकं काढतात. म्हणजे ते स्क्रिप्ट तयार करतात, त्याच्यानंतर ती आमच्यासारख्या संचालकाकडे दाखवतात आणून, त्याच्यानंतर आम्ही येस नो आमच्याकडे असतं. बरं, त्यांच्याकडे आम्ही माईक देऊया, त्यांच्याकडे 2 मिनिटं आम्ही बोलूया. मला सांगा बरं, जेव्हा तुम्ही विचार करतात की ह्या वर्षी एक नवीन नाटक लिहायचं किंवा एक संकल्पना डोक्यात येते, कशाबद्दल आधी विचार करणं होतं? म्हणजे लोकांसाठी हे ह्या वर्षी दाखवलं जाईल तर बरं. त्याचबरोबर कसं असतं, त्या संचात आमच्या कलाकार कोण आहे, तो काय काम करणार ह्याच्यावर डिपेंड असतं. बरोबर, त्या योग्यतेनुसार एखादी कथा निवडून ती मालकांपर्यंत सांगायची. आणि आम्ही काय फक्त असं म्हणजे मोजकंच वाचनाची आवड असल्यामुळे ती एखादी कथा मिळाली तर त्याची बांधणी करून एक मालकांपर्यंत देऊन ती नंतर त्यांनी त्यांच्यात बसवायची. पण तुम्ही जेव्हा असं संकल्पना डोक्यात आणतात तेव्हा कलाकार सुद्धा डोक्यात येतात कोण आहे वगैरे, ते करावंच लागतं. नाहीतर कलाकाराने ते कला त्याच्यातून ते पात्र त्याच्यात उतरलं पाहिजे. बरं, ते हे करू शकतो असं, त्याच्यामुळे कलाकार बघूनच मग ती स्टोरी करावी लागते. जी भूमिका आपण करणार, आता समजा मी एक संचालक मालक ह्या कंपनीचा आहे, आता हे माझे कलाकार आहेत, त्या कलाकारांना जेव्हा भूमिका मी देणार त्यावेळी त्याला फक्त तो आशय सांगितला जातो की स्टोरी अशी अशी असं नाटक आहे, तुझी भूमिका अशी आहे, त्याचा विषय असा आहे. पण त्यानंतर व्यक्तिगत, कारण दशावतार कलाकार हा स्वयंभू कलाकार आहे, त्यानं ती भूमिका कशी वटवायची हे ज्याचं त्याने ठरवायला पाहिजे. ते सगळं आम्ही सांगत नाही बसणार. मग तो कलाकार आपल्या ह्याने ती भूमिका अगदी आपल्यात उतरून ती यशस्वी करतो. आता कलाकारांना अशी काही भूमिका बऱ्याच अशा असतात, समजून गेला टाईम होतो त्याला, मग ते काय करतात की ज्याच्याबरोबर त्याची एंट्री आहे, ज्याच्याबरोबर प्रवेश आहे, मग त्याच्याबरोबर ते डिस्कस करतात. पौराणिकमधला सुद्धा प्रयोग करत असताना सुद्धा समजा त्याला ती भूमिका खरोखरच नाही त्याच्यात उतरली तर आम्ही त्याला बोलतो की बाबा हे तुझ्याकडून नाही झालं तर मग मी दुसऱ्याला त्या जागी घालणार. मग ते नाराज होण्याचा काय प्रश्न येत नाही, पण अगोदर बघतो आणि बघितल्यानंतर कळतं की हा त्याला लायक आहे म्हणून, आणि तो लायक आहे बघितल्यानंतर त्याच्यावर स्टॅम्प मारला जातो की बघ चल कर तू. असं दशावतारमध्ये आहे का फॉर्म, म्हणजे आधी तुम्ही गणेश स्तवन करणार, नंतर भट येणार, मग त्याच्यानंतर असं काय आहे त्याला लाईन? हो, आहे, ही परंपराच आहे अशी आहे. ती कशी काय असते, म्हणजे काय म्हणजे कसं, पहिल्यांदा आता आपला जो गणपती आहे, ते गणपती रंगभूमीचे आमच्या खरे आराध्य दैवत गणपती आहे. मग गणपती दाखवल्या व्यतिरिक्त आम्ही काय करत नाही. पहिल्यांदा आता हे कसं असतं, आता गणपतीचं पूजन भटजी येऊन करतो किंवा शंकासूर वगैरे, हे पुढे व्यावसायिक जो आमचा धंदा होतो, म्हणजे नाटकं वगैरे नाट्यप्रयोग लागतात याला नाही, पण पारंपरिक जत्रा म्हणून जे आहेत, जागर म्हणून केला जातो, त्याला ते दाखवाच लागतं. आणि ते संपूर्ण 8 दशावतार हा खरा दशावतार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आम्ही करतो हे फक्त लोकांचं संपूर्ण रात्रभर त्या मंदिरामध्ये जागर व्हायला पाहिजे, लोकांचं मनोरंजन म्हणून एखादं कथानक सादरीकरण आम्ही करतो. पण शेवट नंतर गाडगं फोडलं जातं, तो खरा दहिकायला. तुम्ही जसं म्हटलं की ट्रिक सीन्स आता वापरतात, कारण काळाची गरज आहे, वेळाची गरज.
हे करत असताना कसा रिस्पॉन्स मिळतो लोकांकडून? आता म्हणजे काळाप्रमाणे जसा बदल झालाय तसं मला वाटतं आता जास्त ट्रिक्सिंगलाच जास्त हे आहे. जत्रेला आम्हाला जे मिळतं ते अगदी अतिशय तुटपुंज मिळतं. मग त्याच्यात ह्या कलाकारांचं पगार वगैरे भागत नाही. आणि ट्रिक्सिंगला नाही म्हटलं तरी आम्हाला अवांतर 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आहे सामान तयार करायला. परत हा माझा मुलगा लहानगा, मग हा ते सगळा ग्रुप घेतो बरोबर. अच्छा. आणि हा नेपथ्य सगळं ह्याचं. नेपथ्य सांभाळायची बाजू हा ह्याची. त्याची. ट्रिक सीन्स करताना काय काय डोक्यात घ्यावं लागतं? म्हणजे आता नवीन काहीतरी मोठं दाखवायचं आहे लोकांना, आणि तुझा आवडता ट्रिक सीन कोणता आहे? आवडता ट्रिक सीन म्हणजे गरुड जेव्हा राजाला उचलतं, अच्छा. ते ट्रिक सीन खूप महत्त्वाचं आहे. कारण ते पाठी जे करावं लागतं, जे बाकडा असतो त्याच्या खाली जे करावं लागतं खाली राहून, ते लोकांना दिसता कामा नये, हे महत्त्वाची गोष्ट. ते सांभाळणं खूप महत्त्व. परत क्रेन तयार केलेली आहे जे तुम्ही शूटिंगसाठी वापरता. शूटिंगसाठी ते डोक्यात संजय नेवगी यांनी त्याचं डोकं वापरून केलं आहे. आम्ही 10-12 पोरगे आहोत, ते सर्व ॲडजस्ट करतो. त्याची दक्षता खूप महत्त्वाची आहे. जे आम्ही क्रेन तयार केली त्याची, म्हणजे 2 वेट, दोघांचं वेट, माणसाचं वेट, 2 माणसांचं वेट आणि परत पाठी वेट असतात. म्हणजे जवळजवळ 150 किलो अशी पाठी वेट असतात. त्यांना ॲडजस्टमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं. पण हे सगळं जेव्हा संकल्पना डोक्यात येते तुझ्या, म्हणजे आता हे नाटक एक बसवायचं आहे, तेव्हा काहीतरी नवीन करायचं असेल, ह्या दृष्टिकोनाने तुम्ही ट्रिक सीन करतात. सगळ्यात आधी जेव्हा विचार करतात तेव्हा, कारण काय गावात जेव्हा करतो ते स्टेज पण लहान असते किंवा मोठी असते, त्यावेळेला कसं काय ॲडजस्ट? स्टेज हे आम्ही सांगतो सर्वांना. म्हणजे कुठे नाटक ठरलं की त्यांना सांगावं लागतं की आम्हाला किती बाय किती स्टेज लागतं, 20 बाय 15 किंवा 21, उंचीला किती पाहिजे, दणकट पाहिजे, व्यवस्थित पाहिजे, पडदे ॲडजस्ट व्हायला पाहिजे. हा सगळ्याचा विचार करून स्टेज सांगावं लागतं. वेशभूषा, कारण ही महत्त्वाची बाजू आहे. आणि जेव्हा दशावतार म्हटल्यावर आम्हाला एक वेगळ्या तऱ्हेचं चित्र पुढ्यात येतं, कारण वेशभूषा एकदम वेगळी असते. ह्यासाठी काय स्पेशल ट्रेनिंग वगैरे घ्यावी लागते की तुम्ही त्यांना? नाही, असतंच. कारण प्रत्येकाचं जवळजवळ या क्षेत्रात पहिले नवीन म्हणून जेव्हा येतात ना, त्यावेळी काही त्यांना असं म्हणजे त्रुटी जाणवतात त्याच्याकडे. पण नंतर ते आमच्यासारख्या अनुभवी जे कलाकार आहेत त्याला सांगतात, हा मेकअप तुझा भडक झाला, सौम्य झाला, म्हणजे त्या भूमिकेला साजेसा पाहिजे. त्या भूमिकेला साजेसा मेकअप जर नाही झाला तर त्याला मार्गदर्शन करावंच लागतं. नवोदित जो असेल त्याला ते कळत नाही की त्या भूमिकेला अनुरूप हा मेकअप झाला आहे की नाही. मेकअप राजाची भूमिका असली तर मेकअप जर भडक दिसला तर ते बरोबर वाटत नाही ना. आता खलनायकाची भूमिका असली तर त्याला सांगायला पाहिजे की हा तुझा सौम्य मेकअप वाटतोय, कारण भूमिका भडक आहे, मग मेकअप पण भडकपणा, उग्रपणा तिथे जाणवला पाहिजे. मेकअप करताना मला वाटतं 2 तास तरी लागतात तुम्हाला? 1 तास बस झाला मेकअपला. प्रत्येकाला 1 तास लागतोच. आता मी जर भूमिका करत असलो माझ्या मेकअपला मला 1 तास लागतो. दशावतार फॉर्ममध्ये बाईचे रोल पण पुरुष करतात, त्याला मेकअपला जास्त टाइम लागत असेल? हो, नाही, ते बसलेलं असतं, तसं काय होत नाही. कारण त्यानं एकदा ते म्हणजे कसं त्याच्या अंगवळणी पडलेलं आहे, ते करायचं, ते बरोबर पटापट केस विंचरून वगैरे साड्या बिड्या बदलून अगदी व्यवस्थितपणे करतो. कारण ते झालेलं असतं त्याचं, म्हणजे ते प्रॅक्टिकली त्याला ते हे मिळालेलं असतं. तुमच्या ह्याच्यात कोण करतो रोल? तुम्ही करतात. जेव्हा तुम्ही सुरुवातीला सुरू केलं एक स्त्रीची भूमिका करायला, कारण त्यांना पण एक वेगळ्या तऱ्हेची कला लागते अंडरस्टँड करायला, त्यांची म्हणजे स्त्रियांची मेंटॅलिटी कशी वागणार, काय आहे ते काय डोक्यात होतं आधी, म्हणजे कशी काय सुरुवात झाली? नाही, पहिल्यांदा सुरुवातीला मी खरं म्हणजे तर जेंट्स म्हणजे पुरुष पार्टच करायचा. एक दिवस असं अचानकच ह्याच्या बरोबर काम करणार तो बबन खावनाळकर, ह्याचे ॲडव्हान्ससुद्धा दिलं होतं, पण त्यांनी नाही म्हणून सांगितलं. मग आता आयत्या वडील उभं कोणाला करणार, तर मला आग्रह केला वडिलांनी की बाळा तू काय स्त्रीपात्र करतो. अक्षरशः मी एखादा कोणीतरी मरतं ना तसं रडलो, पण मी ऐकायला तयार नव्हतो करायला, पण तरी पण मी केलं स्त्रीपात्र. आणि त्याच्यानंतर आपादळवी झाल्यानंतर जोड आमचाच होता, सुधीर आणि बाळा म्हणून लोक ओळख. आणि त्यानंतर आतापर्यंत या दशावतारात बघितलं ना तर भरपूर जण पहिल्यांदा असे स्लीपर वापरायचे, म्हणजे स्त्रीचं काही असं वापरायचे नाही, पण मी माझ्यापासून स्टार्ट केलं. यात रंबा नृत्य करतात ते ड्रेस किंवा पैजणी, लेडीज चप्पल ही दशावतारात मी आणलेली. म्हणजे जोडण्या वगैरे त्या घालायच्या त्या सगळ्या दशावतारात पहिल्यांदा कोण नाही घालाय, पॅरागॉनचं चप्पल घालून जायचे. माझे केससुद्धा एवढे लांब होते भरपूर. मी कोणाकडे पाहुण्यांकडे जायचं नाही, घरातच राहायचं, कुठेतरी गेलो तर बाहेर पडायचं नाही. वडील माझे मला दाखवून ठेवायचे, मुंबईला प्रयोग झाला की म्हणजे नजर वगैरे आपल्या मुलाला लागेल बरोबर. नंतर आता आहारी पडल्यानंतर काय जास्त वेळ लागला, म्हणजे कसं साडीसुद्धा 5 मिनिटात मी नेसतो, मेकअपसुद्धा अर्ध्या तासात माझा होतो, असं काय आता हे नाही. आणि मी तर सर असं म्हणतो की दशावतार हे असं एकच क्षेत्र आहे की त्याच्यात कुठलाही कलाकार केव्हाही म्हणजे एक स्त्री भूमिका सोडून
म्हणजे कुठली भूमिका केव्हाही सांगितली तर तो करू शकतो. थोडीफार कमी जास्त होईल त्याच्याकडून, पण तो करू शकतो. असं दशावतार एकच क्षेत्र असं आहे की तो करू शकतो, नाही असं नाही. आता केव्हा आमच्यावर असे बरेच प्रसंग गेले. आता हा नेहमी जवळजवळ 19 वर्ष एकत्र आहोत. असे बऱ्याच वेळा आमच्यावर प्रसंग आले. मग 2-2, 3-3 कलाकार केव्हा जरी नसले तरी ॲडजस्टमेंट करून ती भूमिका करून ते नाटक जशाच्या तसं उभं करण्याची ताकद दशावतारात आहे. मला वाटतं सिंधुदुर्गामधून भरपूर कलाकार असे आहेत जे महाराष्ट्र नाही तर पूर्ण भारतभर नाव करतायत. तसेच ह्या ग्रुपमधून आणखीन एक ॲक्टर आमच्या बरोबर आहे ज्यांनी फिल्ममध्ये पण काम केलं आहे. सर नमस्कार. सगळ्यात आधी जेव्हा दशावतारी करतात तेव्हा खूप एक्सपिरियन्स येतो की लोकांचा रिस्पॉन्स येते. फिल्ममध्ये ह्याचा फायदा कसा काय होतो? कारण दशावतार करताना ते आपलं आहे. दशावतार म्हणजे आम्ही जेव्हा दशावतारी कलाकार सगळेच काम करतो तेव्हा झोकून देतो त्या दशावतारासाठी. पण फिल्ममध्ये काम करताना काय मला मोठंसं काय वाटलं नाही. कारण दशावतार ही जबाबदारी आहे आणि फिल्म ही जबाबदारी नाही. आपण शॉट द्यायचा, बाजूला व्हायचा. मग तिथेही हेच जाणवतं की दशावतार मोठा आहे. मी दशावतारातून फिल्ममध्ये गेलो यालाही कारण सुधीर कलिंगणच आहेत. कारण या ग्रुपला पहिली फिल्म मिळाली ती घो मला असला हवा. हां, आणि ती सुमित्रा भावे, आम्ही सगळी टीम होती आमची. सुमित्रा भावे होती आणि त्यावेळी मला तिथे बघितलं. म्हणजे त्या फिल्ममध्ये घो मला असला हवा त्या त्यांनी मला सांगितलं की तुला मी दुसरी फिल्म देणार. मग माझं म्हणणं असं आहे की मला मिळाली ती यांच्या ग्रुपमधूनच मिळाली. म्हणजे याच माणसामुळे मला तिथपर्यंत जाता आलं. आणि नंतर माझ्यातील एक वेगळा कलाकार त्यांनी हेरला आणि त्यानंतर कासव मिळाला. अनवडला पण आमची पूर्ण टीम होती. अनवडला एक शॉट आम्ही दिलेला, पूर्ण टीम होती. अंगाई गीत अरुण नलावडे त्यांच्याबरोबर काम केलं आहे. पण तुम्ही म्हणता की दशावतार आणि चित्रपट ह्याच्यात फरक आहे. नक्कीच जबाबदारी आहे, फिल्ममध्ये जबाबदारी नाही. आणि म्हणूनच तर दशावतारापेक्षा मोठं दुसरं मला तर काही वाटत नाही. मी आता बघत होतो तेव्हा सुद्धा तुम्ही जेव्हा सांगितलं काही खूप कॉमेडी भूमिका पण त्याच्यात घालावी लागते. त्याचा रिस्पॉन्स कसा काय मिळतो आणि ते कसं काय? काळाप्रमाणे आता जर बघितलं तर आम्ही आता जिथे जातो ज्या गावामध्ये ते गाडी लावली आणि बॅगा उतरल्या की आयोजकांचं पहिलं हेच म्हणणं असतं, मालक नाटक असं व्हायला पाहिजे की तुफान विनोदी पाहिजे. जास्त ओघ आहे तो विनोदाकडे. बरोबर. चांगली गोष्ट आहे. सर तुम्ही कॉमेडी भूमिका किंवा कॉमेडी रोलमध्ये जास्त हे आहेत, प्रचलित आहेत. कसं काय? कॉमेडी म्हणजे विनोदी मालवणी कॉमेडी नाही माझी जास्त. मी राजपाट ह्यांचं बघूनच शिकलो. पण राजपाट करते वेळी म्हणजे एक राजा म्हणून, हिरो राजा म्हणून त्यावेळी कॉमेडी बाजूला मी ते सादर करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे लोकांना काय आवडतं, आज काय आहे, मराठी चित्रपटाचं गाणं कुठचं आलं प्रचलित, मग त्या गाण्याच्या अनुसरून गाणं तयार करायचं किंवा त्या पद्धतीत आपण प्रेम प्रकरण स्टेजवर सादर करायचं. या मार्गाने कॉमेडी केलं. तुम्हाला माहित आहे ऑडियन्स बसले आहेत पुढे आणि त्यांना विनोदी जास्त पाहिजे, म्हणजे कॉमेडी जास्त पाहिजे, त्यावेळेला एक्स्ट्रा काहीतरी करणं वगैरे होतं ना. होतं खूपदा होतं, बऱ्याच वेळा होतं. आणि ते पाहिजेच. आता ते जर नसेल ना तर मला वाटतं की तसे जास्त प्रयोग नाही चालणार. कारण ट्रिक्सिन सोडलं तर आता जास्त लोकांचं कल जो आहे तो विनोदाकडे आहे. ट्रिक्सिनचं नाटक असेल ना मग ते कुठलंही असू द्या, ट्रिक्सिंग बघायला पण कुठलंही म्हणजे कसं त्या दर्जाने ते व्हायला पाहिजे. सादरीकरण करत असताना ते नेपथ्य सगळं म्हणजे कोणाला ते कळता कामा नये. बरोबर, ह्याची दक्षता आम्ही जास्त घेतो आणि ते करतो. त्यामुळे ते लोकांपर्यंत अतिशय पोचतं. तुमच्या पर्सनल लाईफमध्ये जसं तुम्ही मला वाटतं काम करतायत, ते कसं काय होतं हे दोन्ही, म्हणजे तुम्ही कामाचं जे ओझं आहे ते पण आणि त्याच्यानंतर रात्री नाही काय असतं माहिती आहे ह्याच्यात, ह्या कलेत आता आमची ही तिसरी पिढी, त्यामुळे कसं ह्या कलेत वाहून घेतलेला माणूस मग कोणी असू दे, मी किंवा आणि कोणी कलाकार असू दे, किती जरी त्याच्या कपाळावर बोजा असला, इतर टेन्शन असलं तर तो ह्या कलेकडे ओढलाच जातो. तो म्हणजे आता मी एसटीची नोकरी करत असताना 23 वर्ष एस टी महामंडळाची नोकरी केली चालक म्हणून. आणि चालक म्हणून नोकरी करत असताना सुद्धा ह्या क्षेत्रात मी अक्षरशः 2 व्हीलरने कणकुंबी बेळगावपर्यंत गेलो आहे, इथे वेंगुर्ला डेपोला काम करून 2 व्हीलरने. कारण ती एक जबाबदारी आणि ती करायलाच पाहिजे, पण त्याचा त्रास काय वाटत नाही. हे मला वाटतं डेडिकेशन सगळ्यांनी शिकायला पाहिजे. तसंच तुम्हाला 5 अवॉर्ड्स मिळाले आहेत ह्या फील्डमध्ये. ते अवॉर्ड्सबद्दल आधी सांगा, कारण मी असं ऐकलं की राज्यस्तरीय अवॉर्डसुद्धा तुम्हाला मिळालेला आहे. कुठले अवॉर्ड? माझा जास्तीत जास्त मुलाचा म्हणजे सिंधुरत्न कलाभूषण. कारण तो कसा होता, 28,000 नामांकनं होती
आणि आमचं सिंधुदुर्ग फाउंडेशन म्हणून राजा दळवी वगैरे आहेत, त्याने ते तिकडे त्यांची ती संस्था, आणि 28,000 ते सगळे नामांकन असताना कीर्तनकर म्हणा, हार्मोनियम, इतर सगळे म्हणजे कसूत्री बाहुल्यापासून सगळे म्हणजे भजनकरापासून असे जवळजवळ सिंधुदुर्गातले कोकणातले आपले 28,000 नामांकन होती. आणि वोटिंग वगैरे होते वोटिंग होते त्याला. अच्छा. आणि 28,000 त्याच्यात विनर मी ठरलो. तुम्ही गणपती कसा काय, म्हणजे तुम्ही फॅमिली एकत्र हो, येतात? फॅमिली, पूर्ण फॅमिली एकत्र. किती लोक असतात? 52-53 कुटुंबात आमच्या माणसं आहेत सगळे टोटली एकत्र? हा, सगळे एकत्र असतो आम्ही. फक्त त्या भावानं घरी ते बांधला म्हणून ठेवलंय त्याच्याकडे खरे गणपती, पण तो एक 5 दिवस ठेवतो, मग सगळे खाली. पण इथे कोणाचं मन नाही रमत. किती दिवस असतो तुमचं? आमचा 21 दिवस असतो. 21 दिवस? 21 दिवस असतो. फुल फॅमिली तिथे असल्यामुळे इकडे भजनं असतात, त्यामुळे प्रयोग जरा कमी घेतो आम्ही. 15,000हून अधिक प्रयोग अजूनपर्यंत झाले असेल? हो, झाले. आणि मी तर अक्षरशः वयाच्या 9व्या वर्षी ज्याच्यात पडलो, आणि चांगले दिग्गज कलाकार माझ्यासमोर येऊन गेले, म्हणजे चांगल्यांचं मार्गदर्शन पण मिळालं, आणि त्यांचा आदर्श घेऊन चाललं. कारण वडिलांनी सुद्धा आमच्या भरपूर कष्ट घेऊन हे दशावतार केलं, पण त्यांचा वारसा चालवणं जरा अभिमानास्पद वाटतो. तुम्ही स्वतःहून गणपतीची कार्यशाळा चालवतात? हो, म्हणजे भाऊ, माझा दोघी भाऊ तेच करतात, पुतणे पण ते सगळं तेच करतात, आमचा फक्त हेल्प असतो त्यांना. ते स्वतः गणपती बनवतात? हो, बनवतात, स्वतः बनवतात. आता मला वाटतं की भरपूर ग्रुप झाले असेल, हो. काय मेसेज त्यांच्यासाठी एक शेवटची? नाही, हे कळच की त्याने हे करत असताना की बुवा हे माझं दशावतार आहे, ही माझी स्वयंभू कला आहे, आणि ती टिकवण्यासाठी त्याने अभ्यास करणं गरजेचं. नुसता अभ्यास म्हणजे पुराणाचा अभ्यास नाही. आपण बोलत असताना तेवढंच आपले मुखचर्या व्हायला पाहिजे, चेहऱ्यावरचा अभिनय तेवढाच पाहिजे. मग त्या भूमिकेला साजेशीच वेशभूषा पाहिजे, रंगभूषा पाहिजे. केव्हा केव्हा काही कलाकार करत नाहीत, असं प्रकर्षाने जाणवतं, आणि ते होता कामा नये. आणि म्हणून चांगल्या दर्जेदार कलाकारांचं मार्गदर्शन घेण्याची गरज जास्त आहे. आणि हेच ते सांगण्याचा प्रयत्न करतायत, ते पुढे नेणं हे आता तरुण पिढीवरती आहे. कारण सातत्य महत्वाचं असतं त्या भूमिकेत. सातत्य. आम्ही एवढ्या भूमिका केल्या, वेडा चंदन पासून भूमिका, वेडा चंदन, महारथी कर्ण, साईबाबा तर मी असा केला की ह्या लोकांनी मला उभा केला. तर हे जे सहकलाकार स्टेजवर असतात ना, ते सुद्धा म्हणजे संगीत साथीपासून सगळे, ते साईबाबाचा महानिर्वाणाचा प्रवेश असतो त्यावेळी ते सगळे त्याच्यात एकरूप होतात, आणि ते एक वातावरण निर्मिती होते, आणि ती लोकांना भावते. म्हणजे एकही प्रेक्षक असा नाही, गोव्यात तर आम्ही बघितलं, एकही प्रेक्षक असा नाही की तो मागं गेला शेवटच्या साईबाबाच्या महानिर्वाणाच्या प्रवेशाला, तो येऊन फुलं घालून नमस्कार केल्याशिवाय एकही गोव्यातला प्रेक्षक मागे कुठे गेलेला मी तर बघितलं ना आजपर्यंत. आणि त्याला साक्षीदार ही लोक आहेत. म्हणजे हुबेहू जे स्टेजवरती प्रकट करतात. हां, कारण ही सांघिक कला आहे, महत्त्वाची सांघिक कला आहे. जशा आम्ही जीव ओतून आमची भूमिका सादर करणार कलाकार, आमच्यापेक्षा 75% ही लोक आहेत, ह्यांच्या हालचाली जर काही नाही मिळाल्या तर आम्ही भूमिका वटवू शकत नाही. म्हणून आमचा दशावताराचा खरा प्राण आहे तो संगीत. मग जी भूमिका मी करणार, मग पायाच्या नखापासून अगदी डोकीच्या केसापर्यंत त्याला साजेशी वेशभूषा, तरच ते चित्र म्हणजे नुसतं नाही तर तोंडापुरता मेकअप केला, चेहऱ्यावर मेकअप लावला, बाकी आहे तसा आहे, गोरा असला तर गोरा, काळा असला तर काळा, असं नाही पाहिजे. आणि ते सगळं म्हणजे कसं असतं, वेशभूषा, रंगभूषा, मुखचर्या हे सगळं बघून ज्यावेळी हे करतं त्यावेळी त्याची त्या पात्रासाठी निवड होते, आणि म्हणून ती निवड झाली. ह्या गोष्टी जेव्हा एका ॲक्टरला समजतात तेव्हा त्याच्याकडून जी भूमिका तो साकारतो ते अधिक चांगल्या प्रकारे साकारणं. कारण तुम्ही जे सांगितले की राजा हरिश्चंद्राची जी 2 बाजू आहे, म्हणजे एक तो ॲज अ राजा असताना कसा आहे आणि त्यानंतरचा कसा असतो हे समजतं जेव्हा एका ॲक्टरला, तेव्हा तो चांगल्या प्रकारे देऊ शकतो लोकांना. असेच एक महान कलाकार सुधीर सर आमच्याबरोबर गप्पा करण्यासाठी होते. सर, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.